हाय व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत झटपट बनणारी मुगाच्या डाळीची खिचडी भात. तर इथे मी घेतलेली 1 वाटी मूग डाळ. हे पहा, ही वाटी आहे माझी. हे बघू शकता तुम्ही. 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि 1 वाटी मूग डाळ. हे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इथे ना मी हे 3 ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे आपल्या खिचडी भातासाठी. तर इथे 1 वाटी मूग डाळ, 3 वाटी तांदूळ, त्यासाठी मी 3 ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे. आता आपण साहित्य बघूया. 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची 3 आणि 1 टोमॅटो. ही अगदी साधी सोपी सिंपल खिचडी आहे. लगेचच बनते आणि अगदी छान लागते, टेस्टी. हे पहा व्यूअर्स, इथे मी कुकरमध्ये ना 3 चमचे तेल घेतले, छोटी 3 पळी, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, चिमूटभर आपण हिंग टाकायचं. आता टाकायचा आहे कढीपत्ता, हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, तर ही जी मी हिरवी मिरची टाकलेली आहे ना, ही अजिबात तिखट नाही आहे, फिक्की हिरवी मिरची आहे. तुम्हाला तिखट आवडत असेल तुम्ही तिखट मिरची टाकू शकता. ही पोपटी मिरची आहे. आता कांदा हे का आपण छान असं लालसर करून घेऊया. हे पहा बघा, हलकासा लालसर करायचा आहे कांदा, जास्त ब्राऊन कलर नको आहे आपल्याला ह्याचा. आणि 1 टोमॅटो. टोमॅटो पण छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. हे पहा व्यूअर्स, आपला टोमॅटो मऊ होतो, तोच आपण ह्याच्यामध्ये हळद टाकायची आहे. हा पिवळा खिचडी भात आहे, त्यामुळे मी इथे 1 चमचा भरून हळद टाकलेली आहे. हे पहा, टोमॅटो छान असे मऊ झालेले आहेत आपले. तर आता आपण काय करायचं ना, ह्याच्यामध्ये आपण आपली धुवून ठेवलेली स्वच्छ मूग डाळ ॲड करायची आहे. धुवून ठेवलेले तांदूळ. हे पहा, आता आपण याच्यामध्ये जे आपण गरम केलेलं जे पाणी आहे ते ॲड करायचं आहे. भात वगैरे आपण परतलेला नाही आहे तेलावरती. ह्याचं कारण असं आहे की जेव्हा आपण तांदूळ धुवून ठेवतो ना, तर तो तुटतो जेव्हा आपण तो परततो, त्यामुळे परतायचा नाही. हे पहा, आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया. हे पहा, आता आपण काय करायचं ना, शिजताना आपल्याला ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडी आपण बाकी ठेवणार आहे नंतर गार्निशिंगसाठी. पण शिजताना टाकली की ह्याला छान चव येते. आता ह्याला उकळी आली की आता आपण ह्याचं झाकण बंद करायचं आहे आणि 2 शिट्ट्या करायच्या आहेत. हे पहा, गरम पाणी टाकल्यामुळे लगेचच उकळी आलेली आहे. तर आता मी ह्याचं झाकण बंद केलं. हाय फ्लेमवरती 2 शिट्ट्या करायच्यात. खूप छान भात शिजतो. जर तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही 3 शिट्ट्या करू शकता, पण 2 शिट्ट्यांमध्ये भात छान शिजतो. हे पहा व्यूअर्स, आता कंप्लीट फक्त 10 मिनटं लागलेली आहेत आपल्याला 3 शिट्ट्या करायला. हे पहा, वाफ गेलेली आहे. आता आपण कुकरचं झाकण खोलूया आणि हे पहा, तुम्ही बघू शकता गरमागरम असा मस्त असा छान असा मोकळा, एकदम मोकळा मोकळा असा भात, खिचडी भात तयार आहे. अगदी झटपट 15 मिनिटात झालेला आहे हा मी तुम्हाला सर्व करून दाखवते.
हे पहा विवास, आपला गरमागरम असा मस्त मोकळा सुटसुटीत असा खिचडी भात तयार आहे. कसा दिसतोय ना टेस्टी टेस्टी यमी यमी. तर हा तुम्ही झटपट तुमच्या मुलांच्या डब्यासाठी पण बनवून देऊ शकता. इतका हा झटपट बनतो, अगदी 15 मिनिटात. तुम्ही ह्याच्यावर लोणचं पापड काहीही एन्जॉय करू शकता, कोशिंबीर वगैरे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा.